सामंत यांना जाळून टाकू अशा पद्धतीची धमकीवाला इशारा त्या भाषणामध्ये दिलेला आहे। तुम्ही तिथे स्थानिक आमदार कसं बघता त्यांच्या यावर? कोकणामध्ये राजापूर या ठिकाणी रिफायनरी प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची सुरुवातीची भूमिका तुम्ही लोकांनी पाहिलेली आहे। त्यानंतर जनतेने तिथला विरोध केला म्हणून नाणार त्या परिसरातला प्रकल्प शिवसेना पक्षप्रमुख त्यावेळेला रद्द करून घेतला। त्यानंतर ज्यांना प्रकल्प पाहिजे अशा तऱ्हेने मागणी आल्यामुळे बारसू सोलगाव देवाचे कुटुंब या भागामध्ये प्रकल्प होण्यासंबंधी अनेक लोकांनी मागणी केली। मागणी झाल्यानंतर त्या ठिकाणी जवळजवळ 50% लोकांचा विरोध, 50% लोकांचा पाठिंबा आणि तिथे स्थानिक आमदार म्हणून माझ्याकडे आत्तापर्यंत प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची अनेक मागणी आल्यानंतर स्थानिक जनतेची जी मागणी आहे ती पूर्ण करावी या दृष्टीने मी माझी भूमिका मांडलेली आहे। हा प्रकल्प सोलगाव बारसू या परिसरामध्ये छोट्या प्रमाणात होणारा अशा तऱ्हेची माहिती मला मिळालेली आहे। तो व्हावा अशा तऱ्हेची माझी त्या ठिकाणी स्वतःची स्थानिक आमदार म्हणून भूमिका त्या ठिकाणी आहे आणि शिवसेना पक्षाने सुद्धा स्थानिक जनतेच्या पाठीशी उभारायची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे। आपल्याला माहिती आहे सत्ता परिवर्तन झालं। सत्ता परिवर्तनाच्या आधी शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडे त्यांनी प्रकल्पासाठी जागा द्यायला आम्ही त्या दशकाची भूमिका पत्राच्या रूपाने मांडली होती। ती भूमिका घेऊन मी त्यावेळी पुढे गेलो होतो। दुर्दैवाने सत्तांतर झालं महाराष्ट्रामध्ये। आता नवे मुख्यमंत्री, नवे उद्योगमंत्री झालेले आहेत आणि मग केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे। त्यांनी तो प्रकार राबवावा अशी त्याची आमची निश्चितपणे त्यांच्याकडे मागणी राहणार आहे। स्थानिक आमदार म्हणून निश्चितपणे प्रकल्प व्हावा, त्या मतदारसंघामध्ये असेल, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल, जी बेरोजगारी निर्माण झालेली आहे, तरुणींच्या हाताला जे काम मिळालं पाहिजे त्यासाठी प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची माझी त्या ठिकाणी भूमिका आहे। स्थानिक इथले आमदार उद्योगमंत्री उदय सामंतांना आपण सांगितल्याप्रमाणे जोशी नावाच्या एका व्यक्तीने धमकी दिलेली आहे। अशी धमकी लोकप्रतिनिधींना देणं हे चुकीचं आहे। याआधीसुद्धा मला सुद्धा त्या ठिकाणी धमकी दिलेली होती। त्या ठिकाणी माझीसुद्धा प्रेतयात्रा काढण्यात आली होती। मलासुद्धा उत्तर प्रदेशमधून एक मोबाईलवरती फोन आला होता मला मला आणि माझ्या कुटुंबाला मारण्यासंबंधी। हे विषय सुरू असतात राजकारणामध्ये आणि मग त्या पद्धतीने सरकारची जबाबदारी असते की आम्हा मंडळींना त्या ठिकाणी संरक्षण देणं, मदत करणं, सहकार्य करणं, ते त्यांचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत। पण अशा तऱ्हेची धमकी देणं हे एकदम चुकीचं आहे असं माझ्या ठिकाणी मत आहे। नरेंद्र जोशी नावाच्या एका व्यक्तीनं उदय सामंत यांना जाळून टाकू अशा पद्धतीची धमकीवाला इशारा त्या भाषणामध्ये दिलेला आहे। तुम्ही तिथे स्थानिक आमदार कसं बघता त्यांच्या यावर? कोकणामध्ये राजापूर या ठिकाणी रिफायनरी प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची सुरुवातीची भूमिका तुम्ही लोकांनी पाहिलेली आहे। त्यानंतर जनतेने तिथला विरोध केला म्हणून नाणार त्या परिसरातला प्रकल्प शिवसेना पक्षप्रमुख त्यावेळेला रद्द करून घेतला। त्यानंतर ज्यांना प्रकल्प पाहिजे अशा तऱ्हेने मागणी आल्यामुळे बारसू सोलगाव देवाचे कुटुंब या भागामध्ये प्रकल्प होण्यासंबंधी अनेक लोकांनी मागणी केली। मागणी झाल्यानंतर त्या ठिकाणी जवळजवळ 50% लोकांचा विरोध, 50% लोकांचा पाठिंबा आणि तिथे स्थानिक आमदार म्हणून माझ्याकडे आत्तापर्यंत प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची अनेक मागणी आल्यानंतर स्थानिक जनतेची जी मागणी आहे ती पूर्ण करावी या दृष्टीने मी माझी भूमिका मांडलेली आहे। हा प्रकल्प सोलगाव बारसू या परिसरामध्ये छोट्या प्रमाणात होणारा अशा तऱ्हेची माहिती मला मिळालेली आहे। तो व्हावा अशा तऱ्हेची माझी त्या ठिकाणी स्वतःची स्थानिक आमदार म्हणून भूमिका त्या ठिकाणी आहे आणि शिवसेना पक्षाने सुद्धा स्थानिक जनतेच्या पाठीशी उभारायची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे। आपल्याला माहिती आहे सत्ता परिवर्तन झालं। सत्ता परिवर्तनाच्या आधी शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडे त्यांनी प्रकल्पासाठी जागा द्यायला आम्ही त्या दशकाची भूमिका पत्राच्या रूपाने मांडली होती। ती भूमिका घेऊन मी त्यावेळी पुढे गेलो होतो। दुर्दैवाने सत्तांतर झालं महाराष्ट्रामध्ये। आता नवे मुख्यमंत्री, नवे उद्योगमंत्री झालेले आहेत आणि मग केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे। त्यांनी तो प्रकार राबवावा अशी त्याची आमची निश्चितपणे त्यांच्याकडे मागणी राहणार आहे। स्थानिक आमदार म्हणून निश्चितपणे प्रकल्प व्हावा, त्या मतदारसंघामध्ये असेल, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल, जी बेरोजगारी निर्माण झालेली आहे, तरुणींच्या हाताला जे काम मिळालं पाहिजे त्यासाठी प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची माझी त्या ठिकाणी भूमिका आहे। स्थानिक इथले आमदार उद्योगमंत्री उदय सामंतांना आपण सांगितल्याप्रमाणे जोशी नावाच्या एका व्यक्तीने धमकी दिलेली आहे।
अशी धमकी लोकप्रतिनिधींना देणं हे चुकीचं आहे. याआधीसुद्धा मला सुद्धा त्या ठिकाणी धमकी दिलेली होती. त्या ठिकाणी माझीसुद्धा प्रेतयात्रा काढण्यात आली होती. मलासुद्धा उत्तर प्रदेशमधून एक मोबाईलवरती फोन आला होता. मला आणि माझ्या कुटुंबाला मारण्यासंबंधी हे विषय सुरू असतात राजकारणामध्ये. आणि मग त्या पद्धतीने सरकारची जबाबदारी असते की आम्हा मंडळींना त्या ठिकाणी संरक्षण देणं, मदत करणं, सहकार्य करणं, ते त्यांचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. पण अशा तऱ्हेची धमकी देणं हे एकदम चुकीचं आहे असं माझ्या ठिकाणी मत आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.